Hello students, in previous lecture we will start methods of preparation of alkyl halides. First method is completed from alcohol. Today's lecture, second method I have started from phosphorus halides. Phosphorus halides पासून आपण काय प्रिपेअर करायचे? alkyl halides. तर स्टार्टिंगला आपण बघूया जनरल रिएक्शन. phosphorus halide पासून आपण alkyl halide कसं प्रिपेअर करणार? कन्सिडर घेतला आपण सपोज एखादा अल्कोहोल घेतला RCH2OH प्रायमरी अल्कोहोल. प्रायमरी अल्कोहोलची रिएक्शन आपण कशावर करतोय? फॉस्फरस हायलाइड बरोबर. फर्स्ट रिएक्शन केली आपण फॉस्फरस ट्रायहाइड्स बरोबर. म्हणजे स्टेटमेंट काय सांगता येईल? अल्कोहोल आर रिफ्लक्स विथ फॉस्फरस ट्रायहाइड्स. रिफ्लक्स विथ म्हणजे आपल्याला काय करायचे? हीटिंग प्रोव्हाइड करायचे. मग फॉस्फरस आर रिफ्लक्स विथ फॉस्फरस ट्रायहाइड्स टू फॉर्म जो कंपाऊंड मिळाला आपल्याला फॉस्फरस हायलाइड्स मिळेल, सॉरी अल्किल हायलाइड्स मिळेल. आणि अल्किल हायलाइड्स प्लस जो साइड प्रोडक्ट असेल तो असेल H3PO3. हे तर आपण म्हणतोय फॉस्फरस ऍसिड. आपण म्हणतो आपण फॉस्फरस ऍसिड. म्हणजे आपली जनरल रिएक्शन. अल्कोहोल मे बी प्रायमरी, सेकंडरी और टर्शियरी. तुम्ही कोणताही अल्कोहोल आपण काय करू शकतो ते यूज करू शकतो. बघूया आपण एक्झाम्पल. आर च्या ठिकाणी हा अल्किल ग्रुप असेल. कन्सिडर केला आपण सपोज एक्झाम्पल घेतो मी CH3 CHOH CH3. अल्कोहोल कोणता आहे? सेकंडरी अल्कोहोल. कारण का OH ग्रुप कोणत्या कार्बोनाटाचे? सेकंडरी कार्बोनाटाचे. म्हणून आपण कंपाऊंड झाला सेकंडरी अल्कोहोल असेल. मग सेकंडरी अल्कोहोल असेल, अल्कोहोलची रिएक्शन आपण कशावर करतोय? अल्किल सॉरी फॉस्फरस ट्रायहाइड्स. आता फॉस्फरस ट्रायहाइड्स हायलाइड ग्रुप जो असेल तो मी यूज करतोय ते Cl क्लोरीन. जर क्लोरीन यूज केला तर कंपाऊंड काय होते? फॉस्फरस ट्रायक्लोराइड. जर आपण हे कंपाऊंड हीटिंग प्रोव्हाइड केली तर कंपाऊंड काय मिळतं आपल्याला? R ग्रुप. म्हणजे त्याचा असेल तर कंपाऊंड मिळेल आपल्याला CH3 CH CH3 Cl प्लस H3PO3 फॉस्फरस ऍसिड. सेकंडरी अल्कोहोल होता. सेकंडरी अल्कोहोल पासून कंपाऊंड काय फॉर्म झाला? सेकंडरी अल्किल हायलाइड्स. हायड्रोजन ग्रुप कोणता आहे? क्लोरीन. म्हणजे आता सेकंडरी अल्किल क्लोराइड्स कंपाऊंड मिळतो आपल्याला. आता ह्या रिएक्शन जर आपण बॅलन्स केली, रिएक्शन बॅलन्स केली बघा. आपण इथे किती क्लोरीन यूज केले? 3 क्लोरीन यूज केले. प्रोडक्टची साइड जी असेल त्यामध्ये टर्म क्लोरीन कोणत्या साइड फक्त एकच टर्म इथे इन्व्हॉल्व होतो. म्हणजे आपल्याला असेल थ्राइस Cl. आता आपले क्लोरीन बॅलन्स होते. पण जो अल्किल ग्रुप असेल, अल्किल ग्रुप बॅलन्स होतोय का? नाही. याचा अर्थ अल्कोहोल आपण किती मोल मध्ये वापरणार आहे? 3 मोल्स. 3 मोल मध्ये आपण काय करणार आहे? अल्कोहोल यूज करावं लागेल. आणि त्यावेळेस आपण काय मिळेल आपल्याला? 3 मोल्स ऑफ अल्किल क्लोराइड्स मिळतो, अल्किल हायलाइड्स मिळतो. आणि साइड वर काय असणार आपल्याला? H3PO3 याला आपण म्हणतो फॉस्फरस ऍसिड. जर कंपाऊंड के व्यवस्थित जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, फक्त होते काय रिएक्शन मध्ये बघा. जो हायड्रॉक्सी ग्रुप आहे OH ग्रुप, हा OH ग्रुप कशाने रिप्लेस होतो? फक्त क्लोरीने रिप्लेस होते किंवा क्लोराईडने रिप्लेस होते. म्हणजे आपण सबस्टिट्यूशन रिएक्शन सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे काय होईल? सबस्टिट्यूशन रिएक्शन आपण कशाने म्हणतोय? वन ग्रुप और एटम आर रिप्लेस्ड बाय अनदर ग्रुप और एटम इज कॉल्ड एज सबस्टिट्यूशन रिएक्शन. या रिएक्शन मध्ये काय होतं? OH ची जागा कोण घेते? फक्त Cl. म्हणजे OH ग्रुप कशाने रिप्लेस केलाय आपण? हॅलोजनने किंवा हायलाइड्सने, क्लोराइडने रिप्लेस केलाय. म्हणून या रिएक्शन आपण काय होणार आहे? सबस्टिट्यूशन रिएक्शन सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे त्या OH ग्रुप काय करतो? आपण फक्त सबस्टिट्यूट क्लोरीन रिप्लेस करतो. बरोबर. आता हे माझा सेकंड अल्कोहोल. आपण जर अल्कोहोल सपोज प्रायमरी अल्कोहोल यूज केला CH3 CH2 CH2OH, हा आपल्याला N प्रोपिल अल्कोहोल किंवा प्रोपिल अल्कोहोल. प्रोपिल अल्कोहोलची रिएक्शन जर आपण फॉस्फरस ट्रायक्लोराइड केली तर फॉस्फरस ट्रायक्लोराइड केल्यानंतर आपण कंपाऊंड काय मिळेल? CH3 CH2 CH2Cl प्लस H3PO3 फॉस्फरस ऍसिड. आणि जो कंपाऊंड असेल प्रोपिल क्लोराइड असेल आणि किती मोल मध्ये असेल? 3 मोल्स मध्ये. अल्कोहोल आपण काय यूज करावं लागते? 3 मोल्स. म्हणजे फक्त इथे आपण काय होतं? OH ग्रुप कशाने रिप्लेस होते? फक्त क्लोरीन ऍटम. यानी फर्स्ट मेथड. सेकंड मेथड फ्रॉम फॉस्फरस हायलाइड. फॉस्फरस हायलाइड मध्ये आपण फक्त कोणता बघितलाय? फॉस्फरस ट्रायहाइड्स. आपण नेक्स्ट रिएक्शन म्हणणार आहे फॉस्फरस पेंटाहाइड्स. फॉस्फरस पेंटाहाइड्स. आपण फॉस्फरस पेंटाहाइड्सचे आपण सपोज असेल PX5. बरोबर. त्याच्यामध्ये हायलाइड ग्रुप किती इन्व्हॉल्व होत आहे? 5 इन्व्हॉल्व होत आहे. बरोबर. म्हणून आपण काढलंय PX5. जर आपण जनरल रिएक्शन केली आपल्यासाठी, जनरल रिएक्शन काय येईल? अल्कोहोल RCH2OH. सेम एक्झाम्पल घेतो मी. अल्कोहोल जनरल रिएक्शन में प्लस
कोणता कंपाऊंड होता PX5 बरोबर. आता अल्कोहोलची रिएक्शन आपण जर फॉस्फरस पेंटाहायड्राइड जोड केली तर कंपाऊंड आपल्याला काय मिळतंय RCH2X प्लस RCH2X प्लस HCl प्लस POCl3 बघा. किंवा आपण इथे क्लोरीन वापरला सपोज किंवा X वापरला HX असेल आणि POX3 असेल म्हणजे फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड्स. मग आता आपण ज्या रिएक्शन करतोय RCH2H प्लस PX5 कंपाऊंड मिळतं आपल्याला RCH2X प्लस HX साइड प्रोडक्ट असेल POX3. म्हणजे जर आपण याचं एक्झाम्पल जर स्टडी केलं एक्झाम्पल काय CH3 CH2OH सपोज R ग्रुप मध्ये काय यूज केलं फक्त CH3 मिथिल ग्रुप यूज केला. जर मिथिल ग्रुप यूज केला कंपाऊंड असेल X च्या ठिकाणी काय होतं हायलाइट ग्रुप Cl घेतो PCl5 आपण त्याला म्हणतो फॉस्फरस पेंटाक्लोराइड. आणि जर आपण अल्कोहोल हा रिप्लेस केला कशाच्या सांगत्यामध्ये PCl5 च्या तर कंपाऊंड काय म्हणतो आपल्याला CH3 ग्रुप. आपण R ग्रुप म्हणून काय यूज केला CH3 ग्रुप बरोबर. कंपाऊंड असेल CH3 CH2Cl प्लस HCl प्लस POCl3 कंपाऊंड काय असेल POCl3. इथे अल्कोहोल यूज केला आपण प्रायमरी अल्कोहोलची रिएक्शन आपण फॉस्फरस पेंटाहायड्राइड करू. कंपाऊंड मिळाला आपल्याला प्रायमरी अल्किल क्लोराइड्स म्हणजे त्याच्यामध्ये असेल इथिल क्लोराइड्स. कंपाऊंड कोणते म्हणतोय इथिल क्लोराइड HCl आणि राहिला POCl आपण काय म्हणतोय फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड. कंपाऊंड काय म्हणतो आपण फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड्स. आता फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड्स किंवा ऑक्सीक्लोराइड्स ऑक्सी काय म्हणताय का त्याच्यामध्ये ऑक्सिजन येते त्याच्यामध्ये कोण येते ऑक्सिजन. कंपाऊंड काय म्हणताय फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड. म्हणजे जर आपण जर इन शॉर्ट जर लिहिलं सपोज एक जर ट्री डायग्राम जसा बनवतो आपण त्यापैकी जर केलं तर सेंटरला जर आपण अल्कोहोल ठेवला सेंटरला काय असेल अल्कोहोल कोणताही अल्कोहोल असेल. अल्कोहोलची रिएक्शन जर आपण PX किंवा सपोज PCl3 बरोबर केली आणि अल्कोहोलची रिएक्शन जर आपण PCl5 बरोबर केली तर काय होईल. जर अल्कोहोल आपण असेल अल्कोहोल सपोज आपण यूज केला असं कसं करूया एक एक्झाम्पल करूया आपण CH3 CH2OH हा आपण अल्कोहोल घेऊ आणि अल्कोहोलची रिएक्शन PCl3 बरोबर केली तर कंपाऊंड काय म्हणते CH3 CH2Cl प्लस H3PO3 आणि कसे 3 मोल्स मध्ये बरोबर. आणि सेम त्याच अल्कोहोलची रिएक्शन जर PCl5 बरोबर केली तर कंपाऊंड काय मिळतं आपल्याला CH3 CH2Cl प्लस HCl प्लस POCl3. विद्यार्थी मित्रांनो जर नीट व्यवस्थित स्टडी केला तर PCl5 आणि PCl3 जर PCl3 वापरला तर अल्किल क्लोराइड मिळतो किती मोल मध्ये 3 मोल मध्ये. PCl5 वापरला तर 1 मोल मध्ये काय मिळतं आपल्याला अल्किल क्लोराइड. अल्कोहोलची रिएक्शन PCl3 बरोबर केल्यानंतर साइड प्रोडक्ट काय येतं आपल्याला फॉस्फरस ऍसिड. जर PCl5 वापरला तर साइड प्रोडक्ट काय मिळतं हायड्रोक्लोरिक ऍसिड एक मिळतं प्लस काय मिळतं फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड. हा मेन महत्त्वाचा डिफरन्स असेल. जर फॉस्फरस हायड्रोक्लोराइड असेल अल्कोहोल आपल्याला जर अल्किल हायड्रोक्लोराइड प्रिपेअर करायचं असेल तर फॉस्फरस ट्रायक्लोराइड वापरला तर साइड प्रोडक्ट असेल फॉस्फरस ऍसिड. फॉस्फरस पेंटाक्लोराइड वापरला तर साइड प्रोडक्ट काय असेल हायड्रोक्लोरिक ऍसिड ॲज वेल ॲज फॉस्फरस ऑक्सीक्लोराइड. यानंतर आपण थर्ड मेथड स्टडी करणार आहोत. थर्ड मेथड जे असेल फ्रॉम किंवा बाय युजिंग thionyl chloride. By using thionyl chloride म्हणजेच SOCl2. thionyl chloride म्हणजे काय असेल SOCl2 आणि इट also called as sulfonyl chloride. It is also called as sulfonyl chloride. आता आपल्याला थायनिल क्लोराइड किंवा सल्फोनिल क्लोराइड यूज करून म्हणजे SOCl2 चा यूज करून आपल्याला काय फॉर्म करायचं आहे अल्किल हायड्राइड फॉर्म करायचं आहे. सपोज एक्झाम्पल घेतलं आपण जनरल रिएक्शन घेतली. जनरल रिएक्शन एखादा अल्कोहोल घ्यायचा सेकंड अल्कोहोल घ्यायचा समजा CH3 CHOH CH3 प्लस SOCl2 इन प्रेझेन्स ऑफ पिरिडिन. आता पिरिडिन काय वापरतो आपण पिरिडिन यूज ॲज अ सॉल्व्हंट. ते काय वापरतो आपण सॉल्व्हंट म्हणून यूज करतोय.
जर बेरीज यूज केला तर कंपाऊंड काय असेल CH3 CH Cl CH3 प्लस HCl प्लस SO2 सल्फर डायऑक्साइड. म्हणजे बघा जनरल रिएक्शन काय असतात आपल्याला अल्कोहोलची रिएक्शन थायनिल क्लोराईड करा किंवा सल्फोनिल क्लोराईड करा कोणती संख्या असेल इन प्रेझेन्स ऑफ पिरिडीन यूज्ड ॲज अ सॉल्व्हंट. त्याचा रोल काय असणार फक्त सॉल्व्हंट म्हणून असणार आहे. आणि कंपाऊंड काय म्हणतो आपल्याला अल्किल क्लोराइड्स म्हणतो साहेब असेल हायड्रोक्लोरिक ऍसिड आणि काय रिमूव्ह होणार आहे सल्फर डायऑक्साइड इन गॅसियस फॉर्म मध्ये. कोणत्या फॉर्म मध्ये होणार आहे इन गॅसियस फॉर्म. इथे जर बघितलं तर OH ग्रुप हा कशा रिप्लेस केला फक्त क्लोराईड रिप्लेस केला. म्हणजे इथे पण काय होतंय सबस्टिट्यूशन रिएक्शन. म्हणजे थायनिल क्लोराईड जर आपण यूज केला तर आपल्याला जो प्रोडक्ट असेल अल्किल क्लोराईड असेल प्लस हायड्रोक्लोरिक ऍसिड ॲज वेल ॲज सल्फर डायऑक्साइड. आता आपण जर एक्झाम्पल घेतो सपोज CH3 CH3 CH2 CH2OH हा अल्कोहोल घेतो सपोज. या अल्कोहोलची रिएक्शन आपण जर सल्फोनिक क्लोराईड केली किंवा थायनिल क्लोराईड केली तर SOCl2 इन प्रेझेन्स ऑफ पिरिडीन तर कंपाऊंड काय मिळेल CH3 CH CH3 CH2 CH2 Cl प्लस HCl and SO2. म्हणजे जर आपण रोज स्टडी केला तर थायनिल क्लोराईडचा रोल काय फक्त इट इज अ क्लोरिनेटिंग एजंट. सेम PCl3 PCl5 SOCl तिन्ही जे रिएजंट असेल PCl3 PCl5 SOCl2 हे काय असणार आहे क्लोरिनेटिंग एजंट. ते फक्त काय डोनेट करणार आहे क्लोराइड्स डोनेट करणार आहे. काय डोनेट करणार आहे क्लोराइड्स. आणि कंपाऊंड काय बनणार आहे अल्किल क्लोराइड हा कंपाऊंड होणार आहे फॉर्म होणार आहे. म्हणजे आपण प्रिव्हियस लेक्चरला स्टडी केला होता फ्रॉम अल्कोहोल पासून हायड्राइड्स यूज केला होता. या लेक्चरला आपण काय स्टडी केलं फ्रॉम फॉस्फरस आले तर आपण दोन स्टडी केली. एक फॉस्फरस पेंटाक्लोराइड असेल किंवा फॉस्फरस ट्रायक्लोराइड असेल. आणि थर्ड मेथड बघितली आपण बाय युजिंग थायोनिल क्लोराइड. थायोनिल क्लोराइड म्हणजे त्याला आपण काय म्हणतोय SOCl2 आणि त्याच कंपाऊंड आपण काय म्हणतोय सल्फोनिल क्लोराइड. आणि सल्फोनिल क्लोराइड पासून सुद्धा आपण काय म्हणतोय अल्किल क्लोराइड. साइड प्रोडक्ट काय असेल हायड्रोक्लोरिक ऍसिड ॲज वेल ॲज सल्फर डायऑक्साइड. म्हणजे तीन कंपाऊंड असेल तिन्ही कंपाऊंडचा रोल एकच आहे इट डोनेट्स क्लोराइड. याचा अर्थ हे तिन्ही पण रिएजंट आहे क्लोरिनेटिंग एजंट असेल. जर लेक्चर आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.